हॅलो गाईज, मी मोनाली फूड रेसिपीज कुकिंगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते। आज आपण बनवणार आहोत सगळ्यांची फेवरेट अशी पनीर तवा मसाला। चला तर सर्वात आधी मसाले भाजून घेऊयात। सर्वात आधी मी ड्राय मसाले भाजून घेतलेले आहे आणि त्यानंतर त्याच पॅन मध्ये थोडं तेल घालून मी कांदा, टोमॅटो, शिमला मिरची भाजून घेतलेली आहे। आपलं मिश्रण थोडं थंड झाल्यानंतर आपण मिक्सर मध्ये त्याची बारीक पेस्ट करून घेऊया। आपलं वाटण आता छान तयार झालेलं आहे। भाजी करण्यापूर्वी आपण पनीर शॅलो फ्राय करून घेऊयात। आपले पनीर छान शॅलो फ्राय करून झालेले आहे। शॅलो फ्राय करताना मी पनीरच्या दोन्ही साईडला तिखट, मीठ, धना पावडर, गरम मसाला शिंपडून घेतला होता। त्यामुळे आपल्या पनीरची टेस्ट खूप जास्त वाढणार आहे। आता आपण पटकन भाजीला फोडणी देऊयात।
आपल्या मसाल्याला छान फोडणी देऊन झालेली आहे आणि ते थोडं शिजतपर्यंत मी त्यावर झाकण ठेवलं आहे. त्याचा कच्चेपणा मसाल्याचा निघून गेल्यानंतर आपण त्यामध्ये ड्राय मसाले टाकून घेऊया. आपण पाणी टाकून आपल्या भाजीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट केलेली आहे. तुम्हाला हवं तसं पातळ घट्ट तुम्ही ठेवू शकता. आता आपण थोडी त्याला एक उकळी आल्यानंतर गॅस बंद करूयात आणि भाजी सर्व करूयात. एकदम रेस्टॉरंट स्टाईल आपली भाजी झालेली आहे. कधीतरी एखाद्या वेळी घरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच छान रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा. तोपर्यंत बाय बाय.